हर एक फ्रेंड कमी ना होत आहे। लग्नात हार घालताना नवऱ्याने मित्रांनी नवरीला उचललं आणि भर मंडपात गेली तिची इज्जत। नवीन लग्नाच्या रंगात गमतीशिवाय आनंदाचा हा क्षण काही पूर्ण होत नाही। अशीच एक विचित्र पण मजेशीर घटना एका लग्नात घडली। कारण काही वेळा ही मस्ती अनपेक्षित गोष्टींमध्ये बदलते आणि एक मजेदार दृश्य सगळ्यांसमोर येते। असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे, ज्यामध्ये नवरदेवाच्या मित्रांनी एक मस्करी केली आणि त्याचा वेगळाच परिणाम झाला आहे। चला तर मग पाहूया काय आहे नेमकं व्हिडिओमध्ये। व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की नवरी आणि नवरदेव हार घालण्यासाठी एकमेकांसमोर उभे असतात। लग्नाच्या पारंपरिक रिवाजांनुसार हार घालण्याची ही एक खास वेळ असते, पण नवरदेवाच्या मित्रांच्या गमतीशीर मस्करीमुळे हा खास क्षण बदलतो। नवरी नवरदेवाला हार घालण्यास ऐनवेळी नवरदेवाचे मित्र नवरदेवाला उचलून घेतात आणि नवरी एकदम थांबते, ती हार घालू शकत नाही। पण त्यानंतर जो प्रकार घडतो तो आणखीनच गमतीशीर आहे। नवऱ्याच्या मित्रांची मस्ती थांबत नाही, पण ते पुन्हा नवरदेवाला आणखी उचलतात आणि यावेळी ती गडबड होते, नवरीवर येते। अचानक नवरीचा तोल गडबडतो आणि तिचं डोकं छताला आदळतं आणि ती उलटी पडते। हा व्हिडिओ सगळ्यांना थोडा धक्का देणारा आहे, कारण एका पवित्र गंभीर अशा लग्नाच्या समारोहात अशा प्रकारे मस्ती करणं त्यातील इज्जत कमी करण्याचं ठरू शकतं। तरीही या गमतीशीर व्हिडिओमध्ये हसू आणणाऱ्या प्रतिक्रिया पाहून लोक अजूनही हसत आहेत। व्हिडिओमध्ये पाहुण्यांची प्रतिक्रिया देखील पाहता येते, ज्यात त्यांनी काही नवरी नवरदेवाला उचलून घेतल्याचे दृश्य चर्चेचा विषय बनले आहे। दोघेही हार घालण्यासाठी एकमेकांना स्पर्धा करत असताना नवरीचा तोल जातो आणि त्यानंतर तिची साडीही वरती जाते। हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे आणि लक्ष्मी घोष या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर केला आहे। त्या व्हिडिओत हजारो लोकांनी पाहिलं आहे आणि विविध प्रतिक्रिया देत आहेत। या मजेशीर व्हिडिओने एक गोष्ट तर सिद्ध केली आहे, लग्नाच्या मजेशीर मस्तीने केवळ एक वेगळं रंग देण्याची भावना निर्माण केली आहे, तर काही वेळा ही मस्करी त्या कुटुंबाच्या इज्जतीवर येऊ शकते। बाकी तुम्हाला तर माहितीच आहे, आपला विषय जरा हटके असतो। पुन्हा भेटू नवीन हटके विषयासह। तुमचं मत नक्की कमेंट करा, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।